परवा दिवशी आमच्या शेजारीच्या प्रभाकर करकरणे करंडे म्हणून त्यांच्या कुत्र्याला नेऊन गेलेले. आम्ही 2 दिवस ओढकलो तर कुठे गावलंच नाही. आणि परवा दिवशी आम्ही काय केलं, आम्हाला तिथे डेड बॉडी ती आमच्या पाईपलाईनची पाठीमागी त्याची कुत्र्याची डेड बॉडी मिळाली. आम्हाला शक्क आलं की ते बिबट्यानं उचलून घेऊन गेल्या म्हणून. त्याच्यानंतर आम्ही काय केलं की सगळे मिळून ते त्यांना फॉरेस्ट डिपार्टमेंटला कंप्लेंट केलो. त्यांनी आले इकडे सगळं उडकून पकडले आणि त्यांनी ट्रॅप लावलं इकडं. नंतर त्यांनी बघितले की कुत्रं ह्याच्यामध्ये कुत्रं घाला म्हणून सांगितले, कुत्रं घालून ठेवलं त्याच्यामध्ये. परवा दिवशी रात्री तर काय आलं नाही ते. काल रात्री 12:00 समोर ते कुत्र्याचा आवाज आला तर आम्हाला वाटलं की रात्री 12:00 समोर आज ते मला वाटतं की ते तिथे आलेलं होतं. नंतर सकाळी जाऊन आम्ही बघितलं तर बिबटा त्या पिंजऱ्यामध्ये अडकलेला. त्याच्यानंतर आम्ही पोलीस येथे फॉरेस्ट डिपार्टमेंटला आम्ही कळवलो, त्यांनी येऊन ते घेऊन गेले. आमचं म्हणणं हे आहे की ते आजूबाजूला सगळं जंगल आहे, झाडी बिडी सगळं आहे, ते सगळं कापायला पाहिजेत. आणि लहान भुरगे जे आहेत ना, इकडे लाईट वगैरे काहीच नाही आहे इकडं ह्या साईडला. आणि ते लहान मुलं वगैरे 10-11 ते वगैरे सगळे खेळतात. हे सगळं बघून जरा फॉरेस्ट डिपार्टमेंटला इकडे येऊन सगळं सर्वे करून सगळ्याजणं बघायला पाहिजे म्हणून आमचं विनंती. फाटल्या काही महिन्याच्या दिवचल तालुक्यातल्या वेगवेगळ्या वाठारात बिबट्यांचं वावर वाढला. अजूनही काही कडेन बिबट्यांचं धुमाकूळ चालू असा. फाटल्या वर्षा ऑगस्ट महिन्यात दिवचल तालुक्यातल्या मुळगाव वाठारात एका बिबट्याक धरपाक रान खात्याक येस आयिल्ले. ताचे उपरांत आता दिवचल शारांतल्या धबधबो वाठारात एका बिबट्याक धरपाक रान खात्याक येस मेळ्ळा. फाटले कांय दीस धबधबो वाठारांत एका बिबट्यान धुमाकूळ घातिल्लो. ह्या बिबट्यान थंयसरले कांय सुण्यांक फस्त केल्ले अशी माहिती मेळ्ळ्या. ह्या बिबट्याक धरपाक 2 दिसां पयलीं रान खात्यान धबधबो वाठारांत एक पिंजरो लायिल्लो. काल शेनवारा मध्यान राती हो बिबटो ह्या पिंजऱ्यांत अडकून पडलो. रान खात्याक कळयतकीच आयज आयतारा फातोडे रान खात्याची टीम धबधबो वाठारांत आयली आणि तांच्यांनी पिंजऱ्यांत अडकून पडिल्ल्या ह्या बिबट्याक ताब्यात घेतलो. उपरांत ताची रवानगी बोंडलाच्या अभयारण्यात केल्या अशी माहिती मेळ्ळ्या. मेळिल्ले माहिती प्रमाण दिवचल वाठारांत आनीकही काही बिबटे आशिल्ल्याचो दुबाव असा. कांय कडेन हे बिबटे भोंवतना लोकांचे नदरेक पडल्या. रान खात्यान ह्या बिबट्यांचो बंदोबस्त करपा खातीर उपाययोजन आपली मोहीम चालूच दवरची अशी मागणी लोक करतात. गोमंतक टीव्ही खातीर दिवचलच्यान हांव रिपोर्टर तुकाराम सावंत.